हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत उपमा किंवा उपीट। हे रेस्टॉरंट स्टाईल आहे। इथे मी जाड रवा घेतलेला आहे, आपण जाड रवाच वापरणार आहोत ह्याच्यासाठी। तर इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे। वाटीने म्हणाल तर ही एक वाटी आहे मोठी, ही पूर्ण भरून मी रवा घेतलेला आहे आणि ह्याच वाटीने मी मोजून 3 वाट्या पाणी इथे पहा गरम करायला ठेवलेलं आहे। हे मी गरम करते उपीट मध्ये टाकण्यासाठी। एक साइडला तुम्ही बारीक गॅसवर हे ठेवून द्यायचं आहे गरम करायला। हे पहा, या वाटीने एक वाटी रव्यासाठी 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे। मी तुम्हाला मेजरमेंट करण्यासाठी दाखवलेली आहे वाटी। तुम्ही कुठली वाटी तुमच्या घरातली घ्या, त्याच वाटीने रवा आणि पाणी मोजा। इथे आपण टाकणार आहोत ह्याच्यामध्ये हे फ्रोझन वाटाणे आहेत, हे अर्धी वाटी आहेत आणि अर्धी वाटी गाजर आहे। ते तुम्ही तुमच्या चॉईसने तुम्हाला जितकं पाहिजे तितकं टाकू शकता आणि तुमच्या आवडीच्या भाजी टाकू शकता। तुम्ही स्वीट कॉर्न, शिमला मिरची टाकू शकता। आता आपण फोडणीला टाकणार आहोत कांदा। हे 2 कांदे आहेत, 7-8 कढीपत्त्याची पानं, थोडीशी 1 चम्मच उडीद डाळ आणि 1 चम्मच हरभऱ्याची डाळ। हे कच्ची आहे, ही फोडणीला टाकणार आहोत आपण। 7 ते 8 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर। फ्राय करण्यासाठी इथं आपण घेणार आहोत 1 छोटी वाटी शेंगदाणे, काजू, मनुका आणि ही नंतर उपीट झाल्यावरती त्याच्यावरती टाकायला शेव बारीक। तर हे दोन्ही गोष्टी ऑप्शनल आहेत, पण हे दोन्ही गोष्टी टाकल्या तर खूप छान चव येते उपीटला किंवा उपम्याला। नक्की ट्राय करून बघा तुम्ही। चला तर मग सगळ्यात आधी आपण रवा भाजून घेऊया। हे पहा, इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता 1 चम्मच तेल टाकणार आहोत। आपण रवा भाजण्यासाठी टाकत आहोत। 1 ते 2 चम्मच तेल घ्या, मी ते 2 चम्मच घेते। आणि आता आपण रवा टाकणार आहोत त्याच्यात आणि भाजून घेणार आहोत। पहा, तुम्ही कोरडाही भाजू शकता, पण जर तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करून जर भाजला रवा तर खूप छान फुलतो तो पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आणि छान होतो मोकळा मोकळा। त्यामुळे नक्की तेल किंवा तुपाचा वापर करून भाजा। मी इथे तेल घेतलेलं आहे 2 चम्मच, सनफ्लॉवर ऑइल आहे। आता आपण हा मीडियम फ्लेमवरती छानपैकी ब्राऊन करून भाजणार आहोत, म्हणजे गोल्डन ब्राऊन, म्हणजे असं एकदम बदामी रंगावर भाजणार आहोत रवा, म्हणजे छान आपलं एकदम मोकळा फडफडीत होईल उपमा। कंटिन्यूअस हलवायचं आहे याला। हे पहा, 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत। आता आपला रवा छानपैकी भाजून झालेला आहे। लाईट ब्राऊन कलरवरती मी याला भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता। इथे दिसेल तुम्हाला एकदम लाईट ब्राऊन कलरवरती मी भाजलेला आहे मीडियम फ्लेमवरती। आता आपण हा रवा एका ताटामध्ये काढून घेणार आहोत। हा पूर्णपणे भाजून झालेला आहे। मी हा रवा काढून घेते आहे, गॅसची फ्लेम ऑफ करते आहे। हे पहा, इथे मी रवा काढून घेतलेला आहे। हे पहा, आपला रवा भाजून झालेला आहे। आता आपण इथं 3 चमचे तेल टाकणार आहोत उपीटसाठी। हे पहा, इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यात आपण 1 चम्मच जिरी मोहरी टाकणार आहोत उपीटसाठी। आता आपण ह्याच्यामध्ये उडीद आणि चण्याची डाळ टाकणार आहोत। हे पहा, आता आपण कढीपत्त्याची पानं टाकूया, हिरव्या चिरलेल्या मिरच्या, आता आपण कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला।
कांदा पण छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन करायचा नाहीये, पण ट्रान्सपरंट असा होईल, थोडासा लाईट ब्राऊन असा करायचा आहे. आता आपण छानपैकी हे फ्राय करूया. हे पहा, कांदा थोडासा लाईट ब्राऊन झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये फ्रोझन मटर आणि गाजर टाकणार आहोत. हे फ्रोझन मटर आहेत, फ्रोझन वाटाणे. तुम्ही जर ताजे वाटाणे वापरले, वाटाण्याच्या शेंगातले जे दाणे असतात ते, तर थोडेसे 5 ते 8 मिनिटं गरम पाण्यात उकळून घ्या, म्हणजे सॉफ्ट होतील. ते छानपैकी आपण परतून घ्यायचं आहे, 2 ते 3 मिनिट. हे पहा, इथे आपले भाज्या 2 ते 3 मिनिटं परतत आहे. तोपर्यंत इथे आपण दुसऱ्या गॅसवरती थोडेसे शेंगदाणे फ्राय करणार आहोत. थोड्याशा तेलामध्ये, अर्धे चम्मच तेलामध्ये फक्त भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. एकदम थोडंसं तेल टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, जादा नाही लागत तेल. डीप फ्राय करून घ्यायची गरज नाही आहे. थोडेसे तेलामध्ये छान भाजून होतात शेंगदाणे आणि छान लागतात. आणि एक साईडला आपण ह्या भाज्या 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. आता हे पहा, हे फ्राय करूया मीडियम गॅसवरती शेंगदाणे. हे पहा, आपले शेंगदाणे छान होते, चटचट आवाज येत आहे, फ्राय होत आहे. जादा टाइम नाही लागणार आहे ह्याला. थोडेसे शेंगदाणे फ्राय होत आले की मग आपण ह्याच्यात काजू टाकणार आहोत. काजूला काही जास्त वेळ लागत नाही. हे थोडेसे कमी ब्राऊन असतानाच काढून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण काय होतं, हे ह्याच्या गरमीमध्येही आणखीन ब्राऊन होतात. जास्त डार्क कलरला करायचे नाही आहेत आणि थोड्याशाच तेलामध्ये हे फ्राय होऊन जातात. त्यामुळे तुम्हाला डीप फ्राय करून घ्यायची गरज नाही. एक अर्ध्या चमच्या तेलामध्ये भाजून होतात छानपैकी. आता बघा, हे छान असे ब्राऊन होत आले, लाईट ब्राऊन. आवाज पण येतोय ह्याच्यातून. तर आपण काजू टाकूया. हे पहा, छानपैकी काजू आता ह्याच्यात मस्तपैकी पण फ्राय करूया 1-2 मिनिटं. आणि आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची. कढईच्या गरमीमध्ये हे आता फ्राय होतील. हे पहा, छानपैकी झालेलं आहे. काजूला पण कलर आलाय आणि शेंगदाण्यांनाही कलर आलेला आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, आपल्या भाज्या छान फ्राय झालेल्या आहेत 2 ते 3 मिनिटं. आता आपण हा रवा ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. रवा या भाज्यांबरोबर आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. आणि ह्याच वेळी ह्याच्यात मनुके टाकायचे आहे. हे पहा, आता आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि मग आपण ह्याला पाणी टाकायचं आहे. आता मी मीठ टाकलेलं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या उपम्यामध्ये, म्हणजे काय होईल, कुठे आहे कुठे नाही असं व्हायला नको. सगळीकडे मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. हा रेस्टॉरंट स्टाईल आहे, त्यामुळं हा खूप छान होतो. नक्की बनवून पहा. आता आपण हे जे काजू आणि शेंगदाणे फ्राय केले होते हे पण आपण टाकायचे आहेत आणि हे पण मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, जी चव उतरते ह्याच्यामध्ये छानपैकी, नटी टेस्ट. हे पहा, जे पाणी आपण गरम केलं होतं ते आता आपण टाकून घेत आहोत.
छानपैकी मिक्स करा. गॅसची फ्लेम लो ठेवा, नाही तर पाणी तुमच्या अंगावर उडू शकतं, कारण पाणीही गरम आहे आणि खाली रवाही गरम आहे. त्यामुळे आता मीठ वगैरे आपण सगळं टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे. फक्त आपण चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत, म्हणजे तिचाही फ्लेवर येईल ह्याच्यामध्ये. आता आपण मीडियम गॅसवरती, मीडियम टू लो फ्लेमवरती हा शिजवून घ्यायचा आहे पूर्ण पाणी आटेपर्यंत. 1 वाटीसाठी मी इथे 3 वाटी पाणी घेतलं आहे, 1 वाटी रव्यासाठी. आणि हा मोठा जाडा रवा आहे, बारीक घेतलेला नाही. जर तुम्ही बारीक रवा वापरला तर लगदा होतो, तुम्ही शक्यतो वापरू नका बारीक. हा खूप छान फुलतो आणि मोका सुटसुटीत होतो. पहिले आपल्याला ह्याचं असं मिक्स करून पाणी ह्याचं थोडंसं जिरू द्यायचं आहे आणि मग लो फ्लेमवरती आपण ह्याला ठेवणार आहोत. आता हा मीडियम फ्लेमवरती आहे माझा गॅस. पहा आता मी मिक्स करून काय करते, पूर्ण पाणी रव्यामध्ये जिरवतीये. हे पहा छानपैकी पाणी व्यवस्थित ह्याच्यामध्ये जिरपू द्या. हे पहा पूर्ण पाणी झालेलं आहे. आता आपण ह्याची फ्लेम एकदम लो करणार आहोत आणि ह्याला 5 मिनिटं शिजून देणार आहोत लो फ्लेमवरती झाकण ठेवून. हे पहा मी झाकण ठेवलेलं आहे याच्यावरती. तर 5 मिनिटं आपल्याला शिजू. हे पहा 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण आपलं उपीट बघूया एकदा मिक्स करून. पहा किती छान झालेलं आहे. आता मस्त मोकळं मोकळं दिसतं आहे. त्याला आपण अजून 2 ते 3 मिनिटं ठेवूया. अजून ह्याच्यात थोडासा पाण्याचा अंश आहे. हे पहा 5 मिनिटं झालेले आहे आपल्या उपीटला. आता पण ह्याला छानपैकी मिक्स करूया. हे पहा बघू शकता तुम्ही किती छान मऊ असं झालेलं आहे. आता 5 मिनिटं आपण वाफ काढलेली आहे. तुम्हाला जर वाटलं की हा अजूनही म्हणजे ह्याच्यात पाण्याचा अंश आहे तर आणखीन 5 मिनिटं तुम्ही ह्याची वाफ काढू शकता. आपण ह्याला आणखीन 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. हे पहा 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. आता आपला उपमा शिजलेला आहे. आता आपण तो प्लेटमध्ये छानपैकी सर्व करणार आहोत. हा एकदम मऊसूत होतो. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं रेस्टॉरंट स्टाईल उपीट तयार आहे. उपमा ज्याला आपण म्हणतो. इथं मी लिंबाची फोड, थोडीशी शेव, कोथिंबीर याने मी छान ह्याला सजवलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा लुक मी सगळीकडून दाखवते तुम्हाला. हे पहा किती छान आणि मऊसूत दिसतं आहे आपलं उपमा. हे रेस्टॉरंट स्टाईल उपीट आहे. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.